नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे। तर चकल्या पहा काय मस्त अशा काटेदार, गोल, गरगरीत आणि अजिबात तेलकट झालेल्या नाही। तर आज आपण अगदी अर्ध्या तासात मस्त अशी बिना भाजणीची चकलीची रेसिपी बनवणार आहोत। अगदी तुम्ही पहिल्यांदाच जरी बनवली तर 100 नाही तर 200% ही चकली अगदी कुरकुरीत तयार होईल, अजिबात फसणार नाही, तेलातही अजिबात विरघळणार नाही। चकलीची ही सगळ्यात सोपी रेसिपी आहे। पहिल्यांदा जरी ट्राय केली तरी ही चकली तुमची परफेक्ट आणि कुरकुरीत तयार होणार आहे। अजिबात कुठली टिप्स नाही किंवा ट्रिक नाही, अगदी सोप्या पद्धतीने ही चकली आपण तयार करणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया। रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे। तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या। रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा। ही इन्स्टंट चकली बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ। तर 2 कप आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत। तर हे तांदळाचं पीठ कसं तयार करायचं, 1 किलो तांदूळ स्वच्छ धुवायचा, पंख्याखाली सुकवून घ्यायचं, त्यानंतर गिरणीमधून बारीक पीठ आपल्याला दळून आणायचं आहे। कुठलंही तांदळाचं पीठ तुम्ही घेऊ शकता, रेडीमेड घेतलं तरीही चालेल, भाकरीचं पीठ घेतलं तरीही चालेल। तर 2 कपवर आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासोबत 1 कप मी इथं मैदा घेतलेला आहे। जर आता तुम्हाला ही चकली बनवत असताना मैदा वापरायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही 1 कपभर एवढं गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल, परंतु मैद्यामुळे आपली जी चकली आहे ना मस्त अशी कुरकुरीत तयार होणार आहे, त्यामुळे मी इथे 1 कपभर एवढा मैदा घेतलेला आहे। 2 कप तांदळाचं पीठ, त्यासोबत 1 कप आपल्याला मैदा लागणार आहे। आता हे जे पीठ आहे ना ते आपल्याला मस्त असं पोटलीमध्ये बांधायचं आहे आणि याला छान अशा कुकरच्या 2 शिट्ट्या काढायच्या आहे, त्यामुळेच आपली जी चकली आहे मस्त अशी कुरकुरीत तयार होणार आहे। तर त्यासाठी आपल्याला हे पीठ वाफवायचं आहे। तर इथे सुती कापड घेतलेलं आहे, सुकं घेतलेलं आहे, याला भिजवायची वगैरे गरज नाही। तर सुती कपड्यामध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ते बांधून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून त्याच्या आतमध्ये पाणी जाणार नाही। या वाफवलेल्या पिठाच्या ज्या चकल्या आहे ना त्या अगदी मस्त अशा कुरकुरीत तयार होतात, अजिबात ह्या तेलकट होत नाही। त्यासाठी हे जे पीठ आहे ना ते आपल्याला छान वाफवून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या ज्या चकल्या आहे मस्त अशा कुरकुरीत तयार होणार आहे। तर आता मस्त अशी याची पोटली घट्ट बांधून घेऊया आणि याला आपल्याला एखाद्या कुकरच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर कुकरच्या 2 शिट्ट्या काढायच्या आहे। गाठ बांधत असताना व्यवस्थित घट्ट बांधायची आहे, जेणेकरून कुकरमध्ये ह्याला वाफ देत असतानाही सुटू नये, यासाठी व्यवस्थित घट्ट मी गाठ बांधून घेतलेली आहे। कुकरच्या डब्यामध्येच आता ही जी पोटली आहे ती ठेवून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये आपल्याला मस्त अशा 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे। त्यापेक्षा जास्त शिजवायची गरज नाही, किंवा कढाईमध्ये पाणी ठेवून याला 5 ते 10 मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती वाफवलं तरीही चालेल। त्यानंतर इथे मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये तांब्याभर पाणी टाकून घेतलेले आहे, आतमध्ये जाळीसुद्धा ठेवलेली आहे। त्यानंतर हा जो डबा आहे, आपण पोटली बांधलेला जो डबा आहे तो आपल्याला ह्यामध्ये ठेवायचा आहे। झाकण लावून घेऊया आणि मस्त अशा 2 शिट्ट्या काढून घेऊया। आपण ह्या पिठाला मस्त अशी वाफ देऊन घेणार आहोत, फक्त 2 शिट्ट्या काढायच्या आहे, त्यापेक्षा जास्त नाही। तर आपली छान अशी वाफ देऊन झालेली आहे, कुकरही हलकासा थंड झालेला आहे। आता ही जी पिठाची पोटली आहे ती काढून घ्यायची आहे। हलकंसं हे पीठ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतर ह्याची गाठ आपण सोडून घेणार आहोत। पीठ हलकंसं थंड झालं की त्यानंतर आपल्याला हे काढायला सोपं जाईल आणि फोडायला सुद्धा सोपं जाईल। तर मस्त असं हे पीठ आपलं वाफलं गेलेलं आहे, एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया आणि हा जो पिठाचा कडक गोळा तयार झालेला आहे तो आपल्याला फोडून घ्यायचा आहे। जराही पीठ आपलं ओलं झालेलं नाही, मस्त असं वाफलं गेलेलं आहे। आता हे थोडंसं थंड झालं की लगेचच आपण फोडून घेणार आहोत आणि मस्त असं पुन्हा एकदा बारीक पीठ तयार करणार आहोत। एखादा खलबत्त्याचा दांडा किंवा मुसळ वगैरे असेल त्याने आपल्याला हे पीठ छान असं फोडून घ्यायचं आहे थोडंसं। त्यानंतर आपण हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत, जेणेकरून आपलं एकसारखं मस्त असं बारीक पीठ तयार होणार आहे। हे जे मोठे मोठे खडे दिसत आहे ते थोडेसे असे क्रश केले की आपोआप त्याचं पीठ तयार होतं, परंतु आपल्याला चकलीसाठी एकदम बारीक पीठ हवं आहे, त्यामुळे हे आपल्याला हलकंसं क्रश केल्याच्या नंतर पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। सर्व पीठ मी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे, त्यानंतर मिक्सरला एकदा फिरवून घेऊया, किंवा हे पीठ तुम्ही डायरेक्ट चाळून घेतलं तरीही चालेल, परंतु चाळण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही मिक्सरला फिरवलं तर जास्त काही पसारा होत नाही, त्यामुळे ही पद्धत जी आहे ही सोयीस्कर वाटते। त्यामुळे हे जे पीठ आहे ना तुम्ही मिक्सरलाच फिरवून घ्या। तर सर्व पीठ मी छान असं व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, मस्त असं बारीकसुद्धा झालेलं आहे। सर्व पीठ सेम पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। त्यानंतर इथे काही मसाले घेतलेले आहे, त्यात पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा आपल्याला लाल मिरची पावडर, 1 चमचा धने जिरे पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि 4 ते 5 चमचे आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहे। आता हे सर्व जिन्नस आपण ह्या पिठामध्ये टाकून घेणार आहोत।
चकली बनवण्याची ही सगळ्यात सोपी रेसिपी आहे। यासाठी आपल्याला कुठलीही भाजणी करायची आवश्यकता नाही किंवा उकड काढायची सुद्धा आवश्यकता नाही। ज्यांना भाजणीची चकली जमत नाही त्यांनी ही चकली नक्की ट्राय करावी। अगदी सोपी आहे, अगदी पहिल्याच प्रयत्नात तुमची चकली मस्त अशी कुरकुरीत तयार होणार आहे। आता सर्व जिन्नस मी ह्या पिठामध्ये टाकून घेतलेले आहे। छान असे एकजीव करून घेऊया आणि यावरतून आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे। आता या तेलाऐवजी तुम्हाला तूप किंवा बटर घालायचं असेल तर ते सुद्धा टाकू शकता। तर इथे मी 4 चमचेवर एवढं तेल घेतलेलं आहे। यापेक्षा जास्तही घ्यायचं नाही आणि कमीही घ्यायचं नाही, अगदी परफेक्ट आहे। बटर घेणार असेल तर ते वितळून घ्यायचं, तेही 4 चमचेच टाकायचं आहे। आता गरम केलेलं तेल आता ह्या पिठामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। बऱ्याचदा चकलीमध्ये तेलाचं प्रमाण जास्त झालं तर चकल्या ज्या आहे ह्या तेलामध्ये विरघळतात, परंतु हे जे मी प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे। 4 चमचे इथे मी तेल गरम करून ह्यामध्ये टाकलेलं आहे। त्यानंतर आता याचा मस्त असं पिठाचा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे। तर आता हे पीठ मळण्यासाठी जे मी पाणी घेतलेलं आहे ते साधं पाणी घेतलेलं आहे। आपल्याला उकळलेलं गरम कुठलंही पाणी नाही तर आपलं जे नॉर्मल पाणी असतं, साधं पाणी असतं, त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे जे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे। अगदी थोडं थोडं टाकत मस्त असा घट्ट पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे। अगदी जास्त घट्टही नाही आणि जास्त सहीलही नाही, तर मीडियम पिठाचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे। तर मस्त असा पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल। तर ह्या पद्धतीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे या चकलीसाठी। आता याचे मी मस्त असे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे चकलीच्या साच्यामध्ये भरण्यासाठी, म्हणजे आपल्याला सारखं पिठामध्ये हात भरवावे लागणार नाही आणि आपला साचासुद्धा खराब होणार नाही। त्यासाठी अशा पद्धतीने मी लांबडे आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहे, जेणेकरून पटकन साच्यामध्ये भरता येईल आणि आपला साचासुद्धा खराब होणार नाही। तर इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे। तर या ठिकाणी तुम्हाला एक खास टिप सांगत आहे, जेव्हा आपण चकल्या पाडतो तेव्हा त्यामध्ये जी प्लेट असते त्यातली जी खरखरीत बाजू असते ना ती आपल्याला बाहेरच्या साईडने ठेवायची आहे आणि जी सॉफ्ट बाजू असते ती आपल्याला आतल्या साईडने ठेवायची आहे। त्याने काय होणार आहे, आपल्या चकलीला मस्त असे काटे पडणार आहे। काटे छान पडावे यासाठी ही खास टिप्स आहे। जी खरखरीत बाजू आहे ती बाहेरच्या बाजूने ठेवायची आणि जी सॉफ्ट बाजू आहे ती आतल्या बाजूने ठेवायची आहे। तर ही जी ट्रिक आहे ती नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्याही चकल्या काटेदार तयार झाल्या की नाही ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा। तर आता साच्यामध्ये पीठ भरून मस्त अशा आता चकल्या पाडून घेऊया। तर इथे तुम्हाला दिसतच असेल चकलीला मस्त असे काटे पडत आहे। तर ही अगदी साधी आणि सोपी ट्रिक आहे, नक्की तुम्ही ट्राय करा आणि अशा पद्धतीने ह्या काटेदार चकल्या बनवून घ्या। तर मस्त अशा गोल गरगरीत चकल्या मी आता बनवून घेणार आहे। तर ताटामध्ये मी चकल्या बनवून घेणार आहे किंवा तुमच्याकडे प्लेट्स असेल, बटर पेपर असेल त्यावरती तुम्ही ह्या चकल्या पाडू शकता आणि थोड्याफार प्रमाणात आपल्याला ह्या चकल्या बनवायच्या आहे आणि लगेचच तळायला घ्यायच्या आहे। सर्व चकल्या एकदाच बनवून तुम्ही लगेचच त्या तळायला घेऊ नका, थोड्या थोड्या चकल्या बनवायच्या आणि त्या तळायला घ्यायच्या। काही चकल्या बनवून घेतल्या लगेचच तळून घेऊया। तर त्यासाठी तेल जे आहे हे आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे। फार कडकडीत तेलामध्ये ह्या चकल्या तळायच्या नाही तर लगेचच ह्या रंगाने डार्क होतात आणि व्यवस्थित कुरकुरीत होत नाही। त्यासाठी आपल्याला मीडियम गरम तेलामध्ये आणि गॅस आपल्याला मंद ते मध्यम असा ठेवायचा आहे। त्यावरच आपल्याला ह्या चकल्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहे। सुरुवातीचे बुडबुडे हलके कमी होईपर्यंत आपल्याला ह्या पलटवायच्या नाही। जोपर्यंत झाऱ्याला कडक लागत नाही तोपर्यंत ह्या चकल्या अजिबात पलटवायच्या नाही। सुरुवातीचे बुडबुडे तुम्ही पाहिलेच असेल आणि तळल्यानंतर ज्या चकल्या आहेत त्यांचे बुडबुडे तुम्हाला इथे दिसतच असेल। तळल्यानंतर ही जी चकली आहे ना ही तळाशी जाऊन बसते, तेव्हाच समजायचं आपली जी चकली आहे ही तळली आहे। चकली तळत असताना आपल्याला थोडासा पेशन्स ठेवून ही चकली तळावी लागणार आहे, कारण यातले जे बुडबुडे आहे हे पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला ही चकली अजिबात तेलाच्या बाहेर काढायची नाही। याच्यात जर थोडेफार जरी बुडबुडे राहिले आणि आपण काढायची घाई केली तर कालांतराने ही चकली लगेचच मऊ पडते। त्यासाठी जोपर्यंत चकलीमधले बुडबुडे पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला अजिबात तेलाच्या बाहेर ही चकली काढायची नाही। इथे आपले चकलीचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहे आणि रंगही फार छान आलेला आहे। लगेचच काढून घेऊया आणि सगळ्या चकल्या सेम पद्धतीने आपल्याला तळून काढायच्या आहे। तर इथे मी सर्व ज्या चकल्या आहे ह्या तळून काढलेल्या आहे। तुम्हाला इथे दिसतच असेल रंगही अगदी सुरेख आलेला आहे, मस्त अशा कुरकुरीत दिसत आहे आणि अगदी काटेदार तयार झालेले आहे, गोल गरगरीत सुद्धा तयार झालेले आहे। अतिशय साधी आणि सोपी ही चकलीची रेसिपी आहे। अगदी जशी आपण भाजणीची चकली बनवतो चवीला अगदी तशीच लागते। खायला तर अतिशय भन्नाट आहे, अजिबात तेलकट होत नाही, तेलात विरघळत नाही, काटेही अगदी मस्त असे या चकलीला पडलेले आहे। बऱ्याच जणांना भाजणीची चकली बनवणं बरंच कठीण जातं किंवा जमत नाही, तर त्यांनी ही चकली नक्की ट्राय करावी। अगदी साधी आणि सोपी आहे,
कुठेही जास्त मेहनत नाही, उकड काढायची नाही, भाजणी करायची नाही, तरीही चकली कुरकुरीत तयार होणार आहे. चवीलाही अगदी भाजणीच्या चकलीसारखीच लागणार आहे आणि साधी आणि सोपी रेसिपी आहे. दिवाळीच्या घाई गडबडीमध्ये चकली बनवायला किंवा भाजणी करायला वेळ नसेल तर ही चकली तुम्ही अगदी आरामात बनवू शकता. तर चकली पहा काय मस्त अशी गोल गरगरीत आणि काटेदार तयार झालेली आहे आणि कुरकुरीतसुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल. एकदम मस्त अशी ही चकली तयार झालेली आहे. अगदी तुम्ही महिना ते 2 महिने जरी ठेवली तरीही ही चकली अशीच राहते, एकदम कुरकुरीत. तर मग कशी वाटली आजची ही तांदळाच्या पिठाची कुरकुरीत चकलीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.